सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी, यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, एलईडी टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की, मायक्रोवेव्ह ओव्हन, वॉटर प्युरिफायर, होम थिएटर, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 93-25-42-32. मणिपूर राज्यामधील महिलांवरती झालेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी नगर परिषदेच्या माजी नगर अध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देऊन आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की देशामधील मणिपूर या राज्यामध्ये महिलांच्या बाबतीत अनेक निंदनीय घटना घडत आहेत. साधारणपणे 80 दिवसांपूर्वी त्या ठिकाणी 2 महिलांना निर्वस्त्र करून त्यांची धिंड काढण्यात आली, तसेच सामूहिक अत्याचार देखील करण्यात आला. ही बाब देशासाठी आणि आपल्या सर्वांसाठी निंदनीय आणि लाजिरवाणी घटना आहे. अत्याचारित महिलांपैकी एक महिला कारगिल युद्धामध्ये सहभागी असणाऱ्या जवानाची पत्नी आहे. जो जवान देशाच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणांची बाजी लावतो त्या जवानाच्या कुटुंबाला मणिपूर सरकार आणि केंद्र सरकार संरक्षण देऊ शकत नाही, ही बाब निषेधार्ह आहे. सदर बाबीचा निषेध करून मणिपूर येथील अन्याय अत्याचार थांबवून त्या राज्यामध्ये शांतता निर्माण करावी या हेतूनं आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रशासनास निवेदन देण्यात आलं. निवेदनाची दखल घेऊन दोषींवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि त्या महिलांना न्याय द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी माजी नगर अध्यक्ष उषाताई तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी तालुका अध्यक्ष शारदा खोळे, अपर्णा धमाळ, वृषाली तनपुरे, उषा कोकडे, कविता जेजूरकर, नंदा उंडे, स्वाती शिंदे, सरिता निमसे, प्राजक्ता देवकर, तसेच वैशाली तनपुरे, जयश्री मोटे, मीना पाटील, मंगल गायकवाड, प्रमिला मोटे, अश्विनी कोहकडे, प्रमिला वेताळ, इंदुमती आमटे, संगीता आहेर, संगीता धनवटे, अर्चना खामकर, विमल तमनर, राधा सळे, वैशाली टेके, शीतल भिंगारदे, जयश्री घाडगे आदी महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या. तर मी शारदा बाळासाहेब खुळे बोलते, राहुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष. आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. विषय असा आहे की मणिपूर राज्यामध्ये 2 महिलांवर अतिशय निंदनीय अत्याचार घडलेला आहे. त्यांना विवस्त्र करून अतिशय निंदनीय आणि लाजीरवाणी गोष्ट त्यांच्यासोबत घडलेली आहे आणि गेल्या 80 दिवसापासून ही घटना घडलेली आहे. पण त्या सरकारने आत्तापर्यंत काहीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आता आम्ही आज आमचे राहुरी तालुक्याचे आमदार आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे आणि सौ उषा वहिनी तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की या महिलांवर जो अत्याचार झाला आहे त्याच्यावर त्यांनी तत्पर दखल घेतली पाहिजे आणि गुन्ह्यांना लवकरात लवकर मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या महिला माझ्या ज्या मणिपूरमधल्या महिला भगिनी आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी कळकळची विनंती. मणिपूर राज्यामध्ये तुम्ही पहिले नमस्कार म्हणले. अपर्णा रवींद्र धमाळ, महिला शहराध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस राहुरी तालुका आणि राहुरी शहर. आज या सगळ्या बायकांना घेऊन आम्ही इथे तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन घेऊन आलेलो आहे आणि त्याची सबब अशी आहे की मणिपूर राज्य आहे आपल्या देशामध्ये, तर तिथे 2 कुकी आदिवासी महिला आहेत, तर त्यांना निर्वस्त्र केलं गेलं, त्यांची धिंड काढण्यात आली आहे तिथे. आणि एवढं करूनही ते थांबले नाही आहेत, त्यांच्यावर रेप केस झालेली आहे आणि ही अतिशय निंदनीय आणि क्रूर घटना तिथे घडलेली आहे. तर मला आज सरकारला असा प्रश्न विचारायचा आहे की हे भाजप सरकार जे आपल्या इथे आहे ते या घटनेला कुठेतरी जबाबदार ठरतं आहे का? आणि ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर ते त्यासाठी कुठली कारवाई त्या गुन्हेगारांवर करणार आहे हे आम्हाला इथे बघायचं आहे. आणि त्या संबंधित आम्ही इथे एक मोठा निषेध व्यक्त करतो आहे राष्ट्रवादी महिला काँग्रेस वतीने. आणि यासाठी आम्हाला मार्गदर्शन लाभलं आहे श्री प्राजक्तदादा तनपुरे व सौ उषा वहिनी तनपुरे यांचे. सर्व राहुरी तालुका, राहुरी शहर याचा जाहीर निषेध करतो आहे. धन्यवाद. मनोज साळवे सह सतेज फुलसौंदर, C24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो. कोणतं? पित्रोडा फर्निचर. जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर, तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध. पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर.